आजच्या या 5व्या एपिसोडमध्ये भारतीय भ्रमणमंडळ या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत। आता वाजलेत सकाळचे 6:30। आम्ही आलो आहोत पॅलोलिम बीचवर आणि आत्ताचा प्लॅन आहे, आम्ही एक प्रायव्हेट बोट हायर केली आहे आणि आम्ही आता जाणार आहोत पुढे बटरफ्लाय बीच, हनीमून बीच आणि मंकी आयलंड बघण्यासाठी। लेट्स सी आता ही राईड कशी वाटते। ही पाठीमागे जी लगबग दिसते ती आहे आमची बोट पाण्यात उतरवण्यासाठी। खरं तर खूप स्ट्रगल लागतं, ही म्हणजे दिवसभर प्रवाशांना फिरवण्याचं काम करणार आहेत हे लोक। तर आता एकदा ही बोट पाण्यात उतरली की ती पुन्हा डायरेक्ट संध्याकाळी वरती येणार। तर अशा प्रकारे इतकं स्ट्रगल करून आता ही बोट पाण्यात जाते। ही लाईफ जॅकेट घाला रे। सूर्यदेवाने दर्शन दिलेले आहेत आणि आम्ही आमच्या प्रायव्हेट बोटमध्ये बसलेलो आहे। आता आमची बोट सुरू झालेली आहे। सुरुवातीलाच खूप मजा येते, खूप इंटरेस्टिंग वाटते ही राईड। आता आपण जिथे जात आहोत त्याचा हा एरियल व्ह्यू। वरून हा जो आपल्याला आयलंड दिसतोय त्या पॉइंटचं नाव आहे मंकी आयलंड। हा सुंदरसा बीच दिसतोय त्याचं नाव आहे बटरफ्लाय बीच। त्याच्या थोडं पुढे गेल्यावर बीच आहे, त्याचं नाव आहे हनीमून बीच आणि त्याच्याच पुढे आहे डॉल्फिन पॉइंट। ड्रोनमधून दिसणारं हे दृश्य थोड्या वेळातच जवळून बघूया। बोटीतून प्रवास करण्याचं सुख काही वेगळंच असतं। विशाल समुद्रात किनाऱ्यापासून बोट जशी लांब लांब जाते तसं पाण्याची हालचाल जास्त जाणवते। लाटांवरती बोट आदळली की मनात धडकी भरलीच म्हणून समजा। या प्रवासात पहिला स्पॉट दिसतो तो मंकी आयलंड। इसको मंकी आइलैंड बोलते हैं। पाण्याला भरती आहे त्यामुळे आता बोट थांबणार नाही। भरती नसेल तर आयलंडवर उतरून जाता येतं। बटरफ्लाई बीच बोलते हैं। ये जंगल की वजह से उसको बटरफ्लाई बोलते हैं। ये जो शेप की वजह से। हुआ है उसे। आणि आता आम्ही पोहोचलो आहोत ते बटरफ्लाय बीचवरती। बोटीने इथे आलं की 20 मिनिटं बोट इथे थांबते। आमचा होडीचा प्रवास खूप छान झाला आणि आम्ही पोहोचलो आहोत आता बटरफ्लाय बीचवर। आणि जसं की त्यांनी मगाशी आपल्याला सांगितलं की बटरफ्लाय बीच का म्हणतात, तर हे जे इथे 2 डोंगरांमुळे आकार तयार झाला आहे त्यामुळे याला बटरफ्लाय बीच असं म्हणतात। इथे आल्यावरती एक गोष्ट थोडीशी चुकीची वाटली, ते म्हणजे कदाचित आधी हा बीच इथे वेल नोन नसेल लोकांमध्ये, पण जेव्हापासून पर्यटकांच्या ओळखीचा झाला आहे तर सेम जो अनुभव आपल्याला येतो की ते थोडा बहुत कचरा दिसतोय, तर ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे। आपण एखाद्या ठिकाणी फिरायला जातो तर आपण तिथलं स्वच्छतेची आधी काळजी घेतली पाहिजे। बाकी बीच खूप सुंदर आहे। आम्ही आता आमचा टाईम एन्जॉय करतोय। आमचा ड्रोनही उडालेला आहे, तर ड्रोन व्ह्यू तर काय बघायला मजाच येणार आहे। आता थोडा टाईम इथे स्पेंड करून बघू पुढे आमची बोट आम्हाला कुठे घेऊन जाते।
बटरफ्लाय बीचवरचा हा नजारा प्रत्यक्ष डोळ्यांनी इतका छान दिसतोय, तर ड्रोनने दिसणारा नजारा बघायला आणखीच मजा येईल. तर हा ड्रोनने टिपलेला बटरफ्लाय बीच. या बीचवर येण्यासाठी किती खर्च येतो, कसं जायचं, ते सर्व व्हिडिओच्या शेवटी सांगितलेच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. ड्रोन शॉट्स आवडले असतील तर लाईक बटन नक्की दाबा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आता बटरफ्लाय बीचवर खूप धम्माल मस्ती केली आणि आम्ही निघालो आहोत हनीमून बीच बघायला. दगड दिसतोय पूर्ण पायाच्या आकाराचा आहे. समोर हे जे जास्त दगड दिसत आहेत त्या बीचचं नाव आहे हनीमून बीच. आता भरती असल्याने इथे बोट थांबणार नाही आहे आणि आता पुढे जाऊन थांबणार आहोत ते डॉल्फिन बघण्यासाठी. टटर रॉक्स. हा इथे एक मोठासा खडक आहे पाण्यामध्येच, त्याचा आकार टॉर्टॉईस सारखा आहे, कासवासारखा. तर तो आम्ही बघायला आलो. आम्ही आता थांबलोय इथे, ते म्हणजे डॉल्फिन बघण्यासाठी. आम्हाला 1-2 दिसलेत, बघू आता व्हिडिओमध्ये येत आहेत का ते. डॉल्फिन दिसले पण ते कॅमेऱ्यात रेकॉर्ड करता आले नाही. पाण्यातून डोकं वर काढून एकदम पटकनच अर्धगोलाकार उडून हे डॉल्फिन पुन्हा पाण्यात जातात. डॉल्फिन बघून आता पुन्हा पॅलोलिम बीचवर निघालो आहोत. बोटीतून जाताना पारंपरिक पद्धतीने मासे पकडणारे मासेमार दिसत आहेत. गोवामधला सगळ्यात सुंदर बीच म्हटलं तर हा पॅलोलिम बीच म्हणावा लागेल. इथे आल्यानंतर इतकं क्लीन पाणी बघायला मिळतं आहे, सगळीकडे शॅक्स बघायला मिळत आहेत, इतकी शांतता आहे
आणि आम्ही इथे आल्यावर एक गोष्ट नोट केली ते म्हणजे योगा करणाऱ्यांच्या सगळ्यात आवडीचा बीच आहे, कारण इथे शांतता आहे. आणि हा बीच ॲक्च्युली इथून सुरू होतो असा सी शेपमध्ये सफेद पाणी असलेला बीच बघायला खरंच खूप छान वाटतं. पॅलोलिम बीचवर खूपशा बोटी आहेत, पण ज्या दादांनी आम्हाला बोटीची सफर करून आणली त्यांच्याकडून थोडी माहिती घेतली. ये मेरी बोट है, ये बोट बटरफ्लाई बीच के लिए हनीमून बीच, आपको डॉल्फिन ट्रिप करवाते हैं, उसके बाद मंकी आइलैंड साइट सीइंग करवाते हैं, उसके बाद आपको उधर एक रॉकी टर्टल है, पत्थर की टर्टल है, वो दिखाते हैं. और ये सब अगर आप लोग प्राइवेट जाते हैं तो उसका प्राइस अलग रहता है, और शेयरिंग में जाते हैं तो पर हेड उसका प्राइस अलग रहता है. अगर आप प्राइवेट जाते हैं तो पूरा बोट का आपको पर हेड पूरा बोट का आपको नियरली 4000 पड़ेगा, और अगर पर हेड शेयरिंग में जाता है तो आपको पर हेड 500 रुपया पड़ जाता है. लेकिन कभी कभी क्या होता है कि हम लोग अगर पूरा सीट 10 सीट भर गया तो कभी कभी हम लोग थोड़ा सस्ता भी कर देते हैं आप लोगों के लिए. सर बटरफ्लाई इसलिए फेमस है क्योंकि बटरफ्लाई एक छोटा सा बीच है, सराउंडेड बाय फॉरेस्ट है, और उसका शेप बटरफ्लाई जैसा है, और उसका जो कोस्ट जो रेत है वो गोल्डन जैसा है, जो बाकी के जो बीच पर है वो ऐसा रेत नहीं है. और वहाँ आपको प्राइवेसी भी मिलती है. तो दूसरा ये है कि डॉल्फिन, यहाँ डॉल्फिन बहुत दिखते हैं. जो यहाँ आइलैंड है, आइलैंड के पीछे बहुत डॉल्फिन दिखते हैं. और जो अपना जो ट्रिप रहती है वो 1 घंटे की ट्रिप रहती है. या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही पॅलोलिम बीचवर बसून सनसेट एन्जॉय केला होता. मग आज बीच एक्सप्लोअर करायचं ठरवलं आहे. ड्रोनमधून या बीचचं अप्रतिम सौंदर्य शूट केलं आहे आणि पुढे पोटपूजा करायला निघालो आहोत. इतके छान छान व्ह्यूज एन्जॉय केल्यानंतर आम्ही आता थांबलो आहोत नाश्ता करण्यासाठी. सकाळपासून खूप फिरत होतो त्यामुळे आता खूप भूक लागली आहे, तर आता आम्ही जरा हेवी नाश्ता करायचा ठरवलं आहे. आणि हा नाश्ता इतका टेम्पटिंग वाटतो आहे. मी ऑर्डर केलं आहे पुरी भाजी आणि हे व्हेज सँडविच. सो आता आम्ही आमचा नाश्ता एन्जॉय करतो आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर हॉटेलच्या रूमवर जाऊन थोडी विश्रांती घेऊन संध्याकाळी जाणार आहोत काबो दे रामा फोर्ट आणि पेबल बीच बघायला. तर आता इथेच रजा घेऊया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणाहून नवीन व्हिडिओमध्ये. भारतीय भ्रमण मंडळ आपले आभारी आहे.